हा फेस पॅक ग्लोईंग त्वचेसाठी आहे. या फेस पॅकमुळे त्वचेची कांती उजळते. तसेच हा फेस पॅक हप्त्यातून 2दा चेहऱ्यावर लावायचा आहे. मानेपासून चेहऱ्यावर वरती हा फेस पॅक 2दा लावायचा आहे. त्यानंतर 15 मिनिटांनी हा फेस पॅक लावून झाल्यावर तो धुवून काढायचा आहे. फेस पॅक नेहमी थंड पाण्याने धुवायचा आहे. अशा पद्धतीने हा फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे. या फेस पॅकमुळे चेहऱ्यामधले मॉइश्चर टिकून राहते, चेहरा हायड्रेट होतो व चेहरा उजळ दिसण्यास मदत होते. हा फेस पॅक हप्त्यातून 2दा लावायचा आहे. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण 15 मिनिट हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थितपणे लावून ठेवायचा आहे. हा चेहऱ्यातली डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर 15 मिनिट झाल्यानंतर हा फेस पॅक थंड पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे.